आज आई स्पेशलमध्ये आहे राजस्थानी पंचमेल डाळ। उरद, मसूर, मूग, तूर आणि चणा डाळ ह्या सेम प्रोपोर्शनमध्ये घ्यायच्यात आणि 30 मिनिट भिजवत ठेवायच्यात। त्यानंतर कुकरमध्ये ही डाळ शिजवून घ्यायची आहे। शिजवताना त्यात तमालपत्र, थोडीशी हळद, मीठ आणि थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात। डाळ हाताने दाबून बघायची म्हणजे ती शिजली की नाही हे कळेल। आता एका कढईमध्ये तूप गरम करायचं आहे। त्यात जिरं, तमालपत्र आणि एक बेडगी मिरची टाकून परतून घ्यायचं आहे। आता त्यात एक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे आणि तो गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। आता यात 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची आणि ती 1 ते 2 मिनटं परतून घ्यायची। त्यानंतर त्यात हळद, लाल तिखट मसाला आणि धणेपूड ॲड करून तेही परतून घ्यायचं आहे। मग त्यात आपल्याला एक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि तो पूर्ण गळेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। ह्या स्टेजला थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे। त्यानंतर आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती ॲड करायची आणि हिला व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे। डाळ थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही पाणीसुद्धा ॲड करू शकता आणि हिला कॉन्स्टंटली हलवत राहा। आता त्यानंतर ह्यात थोडंसं मीठ आणि कसुरी मेथी ॲड करायचे, कोथिंबीरने गार्निश करायचं। आता तडका ऑप्शनल आहे, पण तडक्यासाठी थोडंसं तूप गरम करायचं आहे। त्यात लाल मिरची पावडर आणि बेडगी मिरची टाकायची आणि थोडंसं जिरं आणि हा तडका जाईल सरळ आपल्या डाळीवर। अशी ही आपली राजस्थानी स्टाईल पंचमेल डाळ रेडी आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा।